साधारणतः urban planning, town planning, problems regarding urban management, developmental aspects regarding the urban spaces, त्याच्यानंतर disaster preparedness, man-made disasters, natural disasters, schemes and programs run by the government related to disaster preparedness. असा एक साधारणतः आपला एक डेव्हलपमेंटल असा एक फोकस असणार आहे. प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंटल ओरिएंटेड आणि डिझास्टर प्रिपेअरनेस ओरिएंटेड फोकस असणार आहे. अदरवाईज आपल्याला काही मिसलिनियस स्कीम्स सुद्धा त्या संदर्भामध्ये ज्या आहेत त्या बघावं लागणार आहे. सो लेट्स गेट स्टार्टेड विथ व्हॉट्स इम्पॉर्टंट फॉर युअर पोस्ट ॲज सच अन एक्झामिनेशन. सो दिस इज द फर्स्ट scheme in front of you. It is the Namaste scheme, National Action Plan. The acronym Namaste stands for National Action Plan for Mechanized Sanitation Ecosystem. So as the name suggests, as we can see, it is related to the sanitation aspect. है ना, हा sanitation ह्या aspectशी निगडित असलेला मुद्दा आहे, ज्याच्यामध्ये सांडपाणी व्यवस्थापन, ज्याला आपण मराठीमध्ये सांडपाणी व्यवस्थापन असं म्हणत असतो, त्याच्याशी निगडित असलेला हा मुद्दा आहे. एम काय आहे या स्कीमचं बघा. टू क्लीन अप सेप्टिक टँक्स अँड सीवर्स. नाउ वी नो दॅट इन अर्बन स्पेसेस at a very little cross section so many people live in, and that means the density of population over land increases with the increase in urbanization. आणि म्हणूनच इथे हा जो सांडपाणी व्यवस्थापनाचा प्रश्न आहे हा अत्यंत गंभीर असतो. आणि यासाठी विशेषतः सेप्टिक टँक्स आणि सीवर्सला क्लीन करण्याचं सातत्यपूर्णरित्या चॅलेंज असतं. सो यू हॅव टू कन्सिस्टंटली डू cleaning of septic tanks and sewers. So that is the main aim of this scheme named as Namaste. Now, which is the joint venture department. So बघूया, डिपार्टमेंट ऑफ ड्रिंकिंग वॉटर अँड सॅनिटेशन हे त्यातलं एक महत्वाचं डिपार्टमेंट आहे. जल आपूर्ति विभाग, जिसको हम हिंदी में कहते हैं, वो जल आपूर्ति विभाग और स्वच्छता मंत्रालय, ये इसमें इंपॉर्टेंट भूमिका निभा रहा है. मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस एंड एम्पावरमेंट and the Ministry of Housing and Urban Affairs. These are the three agencies joining their hands together in order to implement this scheme as well as to realize the objectives as set by this scheme. Drinking Water and Sanitation Department, Ministry of Social Justice and Empowerment, and the Ministry of Housing and Urban Affairs. Now, काही लोकांना असं वाटू शकतं की सर, why this Ministry of Social Justice and Empowerment is there? It is because this issue is also related to social justice. As we all know that weaker segments of the society who tend to migrate from the rural spaces to the urban spaces cannot afford the urban lifestyle, and hence they are forced to live in the unsanitized colonies in the urban areas. साधारणतः ग्रामीण भागातनं लोक, जेव्हा गरीब लोक, विशेषतः बेरोजगार लोक शहराकडे रोजगाराच्या शोधामध्ये मायग्रेट करत असतात, त्यावेळी त्या लोकांकडे शहरी लाईफस्टाईल अफोर्ड करण्याची कुवत नसते, किंवा त्यांच्याकडे तो एक प्रकारचा, ज्याला आपण काय म्हणतो, क्रयशक्तीचा भाग नसतो, परचेसिंग पॉवर नसते. आणि म्हणून त्यांना कुठेतरी, जिसको हम हिंदी में झुग्गी झोपड़ियां बोलते हैं, वो झुग्गी झोपड़ियों में रहने के लिए वो मजबूर हो जाते हैं. और इसीलिए वो अनसैनिटाइज्ड, अनहाइजीनिक, I would say very closely jam-packed, inhuman environmental colonies में, झुग्गी झोपड़ियों में रहने के लिए मजबूर हो जाते हैं. And that is something which may amount to social injustice. At the same time, आपल्याला माहिती आहे की साधारणतः वेल प्लॅन्ड कॉलनीज मध्ये आणि पॉलिटिकली वेल अटेंडेड कॉलनीज मध्ये पॉलिटिको ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अटेन्शन जास्त असतं, आणि त्याच्यामुळे इथे या सुविधा इझिली मिळत असतात. मात्र हे ज्या आउटस्कर्ट्सला बसलेल्या स्लम्स असतात, शहराच्या आउटस्कर्ट्सला बसलेल्या स्लम्स असतात, किंवा शहराच्या फ्रिंज भागामध्ये बसलेल्या स्लम्स असतात, त्यांना मात्र ह्या काही सॅनिटेशनच्या फॅसिलिटीज वगैरे विशेषतः मिळालेल्या नसतात. आपल्याला मुंबईतील धारावीचं उदाहरण नेहमीच डोळ्यासमोर येतं की सुरुवातीच्या काळी धारावीची जी दैन्यावस्था होती, आता तरी तिथे सॅनिटेशनच्या मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा करण्यात आलेल्या आहे, पण पूर्वी त्याचा अत्यंत वाईट असा चेहरा असायचा. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे सोशल इनजस्टिस सुद्धा या लोकांशी होत आहे. आणि म्हणून डिसएम्पॉवरमेंट ऑफ रुरल मासेस और अर्बन मासेस कुठेतरी हे होऊ नये, बिकॉज
This duty of the state, especially regarding the supply of clean potable drinking water and to maintain sanitation facilities and cleanliness, is one amongst the organic duties of the state. The state cannot eschew this duty. म्हणजेच काय तर साधारणतः शासन प्रशासनाचं हे जे काम आहे, हे काम हे अनिवार्य अशा कामांमध्ये मोडतं आणि त्याला शासन प्रशासन दुरंगाई करू शकत नाही किंवा त्याला नेग्लेक्ट करू शकत नाही. इनफॅक्ट दिस इज द बेअर मिनिमम विच द गव्हर्नमेंटल एजन्सीज कॅन डू फॉर द पीपल अँड दे मस्ट डू इट फॉर देम. अँड दॅट इज वाय जर का त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी ऍक्टिव्हनेस दाखवला नाही तर मात्र सोशल इनजस्टिस होते असं त्या ठिकाणी कन्क्लूड केलं जातं. आणि म्हणून डिपार्टमेंट ऑफ ड्रिंकिंग वॉटर अँड सॅनिटेशन, द मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस अँड एम्पॉवरमेंट अँड द मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अँड पब्लिक अफेअर्स, हे या 3 मिनिस्ट्रीज या संदर्भामध्ये कोऑर्डिनेट करतात. नाउ व्हॉट इज द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द स्कीम? फर्स्ट इज झिरो सॅनिटेशन रिलेटेड डेथ्स इन इंडिया. नाउ ॲज वी ऑल नो that India is a growing economy and fastest growing economy, one of the fastest growing economies in the world. That's true. As we also know that India have achieved so many high class statuses for itself in the global economic order now, but still we have to admit कि भारत में एक इसकी साख पे धब्बा लगा हुआ है. आपल्याला आजही एका गोष्टीसाठी जगामध्ये हिणवल्या जातं आणि ते म्हणजे the existence of the inhuman practice of manual scavenging. तुम्हाला माहिती आहे मॅन्युअल स्कॅव्हेंजर्सचा प्रश्न भारतामध्ये फार मोठा आहे. मैनुअल स्कैवेंजिंग म्हणजे जिसको कहते हैं कि मैन्युअली मैला ढोना, नालियां साफ करना, गटर लाइंस में उतरना, बड़े पैमाने पे गटर लाइंस में, सीवर लाइंस में उतर के उसको साफ करते समय हर साल हम देखते हैं कि सैकड़ों और हजारों की संख्या में हमारे जो मैनुअल स्कैवेंजिंग करने वाले जो कर्मचारी भाई लोग हैं, सफाई कर्मचारी भाई लोग, जिनको हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी ने ये जो स्वच्छाग्रही नाम दिया था बीच में, यू मस्ट बी अवेअर अबाउट दैट, स्वच्छाग्रही, इनकी मृत्यू हो जाती है. आणि म्हणून मग काय असतं की ह्या लोकांच्या डेथ्स ज्या आहेत त्या आपल्याला अवॉइड करता आल्या पाहिजे. बिकॉज इट इज अ टेंट अपॉन द इंडिया, इट इज टेंट अपॉन इंडियन रेप्युटेशन ऑल्सो. कारण की आपण जर का असं म्हटलं की आपण एक ग्रोईंग इकॉनॉमी आहे आणि अजूनही आपल्याकडे या बेसिक गोष्टींमध्ये लोकांच्या डेथ्स होत आहेत, स्पेशली दीज आर लाईक अवॉइडेबल डेथ्स because there are technologies available. You can do the same sanitation, sewage and tanks cleaning works with the help of machineries. We have got suction machineries available. So you have to just get the technology available at your doorstep. You have to just be in a position to afford it, and then to make it available at every disposal of municipal corporations, local bodies, etc., etc. है ना. But because of problems of coordination and lack of, I would say, funds available with the local bodies, zero sanitation related deaths has still been a kind of a distant dream for us. आणि म्हणून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं ऑब्जेक्टिव्ह काय त्या संदर्भामध्ये भारत सरकारचं आणि राज्य सरकारांचं साध्य करायचं आहे ते म्हणजे झिरो सॅनिटेशन रिलेटेड डेथ्स इन इंडिया, प्रिव्हेंटिंग सॅनिटेशन वर्कर्स फ्रॉम कमिंग इनटू डायरेक्ट टच विद द ह्यूमन वेस्ट. नाउ दिस इज अगेन एन ऑफेंस अगेंस्ट द ह्यूमन डिग्निटी ऑल्सो, क्योंकि ह्यूमन वेस्ट के कांटेक्ट में डायरेक्ट टच में आना ये हमारे लिए किसी के भी लिए भी एक किस्म का घिनौना एक्सपीरियंस हो सकता है. हम में से कोई भी नहीं चाहेगा कि इट्स लाइक अ वेरी डिस्गस्टफुल फीलिंग. और हमारे सैकड़ों भाई बहन आपले असे कितीतरी देश बांधव आहेत जे रोज हे काम करत असतात आणि त्यांच्यासाठी ते अत्यंत अमानवी, अत्यंत अपमानास्पद, अपमानजनक, काय त्याचे कठीणात कठीण शब्द वापरायचे तर वापरू शकतो आपण, त्यांच्यासाठी ते काम तसं सुरू असतं. आणि म्हणून त्यांना आपल्याला एक ऑल्टरनेटिव्ह देण्याची गरज आहे, है ना. सो वी हॅव टू अवॉइड आर सॅनिटेशन वर्कर्स कमिंग इन टू डायरेक्ट कॉन्टॅक्ट विथ द ह्युमन वेस्ट अँड प्रोव्हाइडिंग देम विथ ऑल्टरनेटिव्ह एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज फॉर ऑल सीवर अँड सेप्टिक टँक सॅनिटेशन वर्कर्स, है ना. दैट डजंट मीन दैट वी नीड टू मेक देम completely, I would say, unemployed. We have to provide them employment in the same vocation but with a different attire now. आपल्याला त्यांना बेरोजगार नाही करायचं आहे, पण त्यांना इनह्युमन पद्धतीनेही नाही वागवायचं आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल की आपल्याला त्यांना जास्तीत जास्त टेक्नॉलॉजी अवेलेबल करून द्यावी लागेल आणि त्या माध्यमातून सेप्टिक टँक्स किंवा इतर नालीज वगैरे जे सफाई असतात, नाला सफाई, मुंबईमध्ये नेहमी हा विषय
चर्चेला असतो, पावसाळ्याआधी नाले सफाई का झाली नाही वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला त्यांना टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल. Shortlisted types of machinery and core equipments required for maintenance works, and safety gear for safai mitras or safai swachhagrahis as you may call them now, है ना. So these are the types of machineries, core equipments available in the market, and they are available with the government in I would say टेम्पलेट्स ऑल्सो. सो त्यांना आपण हे सगळं देऊ शकतो, आणि त्याच्यामुळे सेफ्टी गिअर्स असतील वगैरे जे आतापर्यंत आपण त्यांना देत नव्हतो. आणि दिस इज अ ग्रॉस व्हायोलेशन ऑफ ह्युमन राईट्स. दिस इज ऑल्सो व्हायोलेशन ऑफ देअर फंडामेंटल राईट अंडर आर्टिकल 21 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन विच गॅरंटीज द राईट टू लाईफ. आणि त्याच्यामुळे आपण दिस इज द बेअर मिनिमम. इनफॅक्ट दिस इज अनपार्डनेबल नेग्लेक्ट ऑफ द राइट्स ऑफ सो मेनी पीपल इन इंडिया. आणि त्याच्यामुळे आपल्याला इनके लिए इतना तो बनता ही है. ऑल्सो अवेलेबल, these things are also available now on the government e-marketplace, the GEM portal. As you must be knowing, the Prime Minister had launched it, the GEM portal, to ease the procurement by the states and the urban local bodies. And it has been registering great successes in the recent months. GEM portal, it is getting huge orders placed by the states and the urban local bodies, है ना. GEM portal आणलंच त्यासाठी होतं सरकारने की सरकार स्वतः एक मोठं खरेदीदार आहे अनेक वस्तूंचं. आणि मग अशा वेळी सरकारमध्ये आपण बऱ्याच वेळा बघतो की साधारणतः भ्रष्टाचार होतो वस्तूंच्या खरेदीमध्ये, आणि मग त्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कुठेतरी मग चौकशा, मग सगळं ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हिकअप्स हे सगळं सुरू राहतं. त्यापेक्षा बेस्ट वे जेम पोर्टलवर जर का तुम्ही किफायतशीर दरांमध्ये त्या वस्तू चांगल्यात चांगल्या क्वालिटीच्या सप्लाय करणारे सप्लायर्स असतील तर इट्स अ विन विन सिच्युएशन फॉर द सप्लायर्स एज वेल एज फॉर द बायर्स. आणि म्हणून या जेम पोर्टलच्या माध्यमातून सुद्धा आपण ते सगळं घेऊ शकतो, आणि ते स्टेट्सला आणि अर्बन लोकल बॉडीजला इझिली अवेलेबल होऊ शकतं. कारण की या सगळ्या कंपन्या जेम पोर्टलवर कनेक्टेड आहेत, ज्या कंपन्या देशामध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये प्लेस्ड आहेत, आणि त्याच्यामुळे देअर विल बी नो शॉर्टेज ऑफ द सप्लाय चेन्स फॉर देम, है ना. डिस्ट्रीब्युशन नेटवर्कचीही गरज नाहीये, कंपन्यांचं ऑलरेडी डिस्ट्रीब्युशन नेटवर्क तिथे आहे. सो लॉजिस्टिकल ऍज सच ज्याला आपण प्रॉब्लेम म्हणतो तेवढा काही मोठा तो प्रॉब्लेम साधारणतः येणार नाही असं आपण गृहीत धरू शकतो. लेट्स मूव्ह ऑन. The skill development and training of Safai Mitras are being taken up with the support of the Ministry of Social Justice and Empowerment through the National Safai Karmchari Finance Development Corporation. Now, technology जर का आपल्याला त्यांना वापरायला द्यायची आहे, so we have to ensure that they are enoughly skilled. They have to be trained to use the technology. आणि म्हणूनच मग स्किल डेव्हलपमेंट आणि ट्रेनिंग ऑफ सफाई मित्राज हे कॅम्पेन सुद्धा सरकारने, मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस आणि एम्पॉवरमेंटनी हाती घेतलेला आहे. विशेषतः त्यासाठी आपण नॅशनल सफाई कर्मचारी फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची स्थापना केली आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी वित्तीय विकास महामंडळ असं मराठीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. त्याची सबसे पहले हमने इसमें क्या किया है, स्वच्छ भारत मिशन 2.0 में, कि हमें भारत की ज्यादातर जो सिटीज है वो गार्बेज फ्री बनानी है. सारी सिटीज को हमें गार्बेज फ्री बनाना है. इसीलिए आजकल हम सब लोग जब नींद से जागते हैं सुबह सुबह तो कई बार वो गाड़ी वाले के आवाज से ही जागते हैं. कचरा जमा करने वाली गाड़ी जो आती है, गीला और सूखा कचरा जो हमें अलग अलग करने के लिए बोलते हैं, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, तो ये गार्बेज फ्री सिटीज बनाने के लिए ही की गई हुई पहल है. एंड एंश्योर ग्रे एंड ब्लैक वाटर मैनेजमेंट इन ऑल सिटीज अदर देन दोज कवर्ड अंडर अमृत. अमृत स्कीम के अंडर में जितनी सिटीज कवर हो रही है उनके अलावा जो सिटीज बच जाती है उसमें हमें गार्बेज फ्री एनवायरनमेंट बनाना है. और ग्रे एंड ब्लैक वाटर मैनेजमेंट, ग्रे एंड ब्लैक वाटर मैनेजमेंट हैज टू डू विथ सीवेज मिक्स्ड वाटर as well as water mixed with industrial effluents and hazardous waste. This has to do with grey and black water management. So we have to ensure that garbage free cities are there and clean water technologies or water cleaning technologies are being used before the water is being released into the water resources or released into the water bodies. तुम्ही ऐकलं असेल कदाचित, एक 2 आठवड्यांआधीची न्यूज आहे, कदाचित त्याहीपेक्षा 2-4 दिवस आधीची असू शकते, की नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलनी महाराष्ट्र सरकारला एक, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सरकारला एक मोठी पेनल्टी त्या संदर्भामध्ये केलेली आहे. विशेषतः एन्व्हायरमेंटल पोल्युशनच्या संदर्भातली ती गोष्ट आहे. नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल मध्ये एक लॉ सूट होता अगेन्स्ट द
सेवरल स्टेट गवर्नमेंट्स इन इंडिया कि किसी ने पीआईएल करके उनसे ये अपील की थी कि भाई इन स्टेट्स को आप बड़ा जुर्माना लगाओ या उनको अपना काम रिमाइंड कराओ। क्या नहीं करते वो? पोल्यूशन कंट्रोल के ऊपर सीरियस नहीं है। लाइक देयर इज अ सेंट्रल पोल्यूशन कंट्रोल बोर्ड इन इंडिया, likewise there are state pollution control boards in all states in India, so we have it in Maharashtra also. It is the MPCB, Maharashtra Pollution Control Board. Now the court find after due diligence that the governments have been successive failures in terms of neglection of the rules and regulations regarding environmental pollution, especially the water pollution aspect has been highlighted. आणि मग त्या ठिकाणी कोर्टाने त्यांना म्हटलं की तुम्ही गेल्या 12 वर्षामध्ये एन्व्हायरमेंटल पोल्युशन कडे प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे। पोल्युटंट्सला पोल्युशन करणाऱ्या लोकांना पोल्युटर पे प्रिन्सिपल नुसार तुम्ही यू गिव्ह देम द एन्व्हायरमेंट ऑफ गोइंग स्कॉट फ्री, तुम्ही त्यांना त्या ठिकाणी शिक्षा केलेली नाही, तुम्ही भ्रष्टाचाराने बसबसलेलं तुमचं ते डिपार्टमेंट आहे आणि म्हणून तुम्हाला आम्ही पेनल्टी का देऊ नये याचं सॅटिस्फॅक्टरी उत्तर महाराष्ट्र शासन देऊ शकलं नाही। आणि त्याच्यामुळे यू विल बी सरप्राइज टू नो महाराष्ट्र शासनाला इतकी जबर पेनल्टी दिलेली आहे गेल्या 12 वर्षांसाठी। 12,500 करोड रुपयाची पेनल्टी दिलेली आहे आणि त्याच्यातले 10,000 कोटी रुपये एका सेपरेट एस्क्रो अकाउंटला इमिजिएटली डिपॉझिट करायला लावले आहे। आणि हे सगळे हा जो पैसा आहे तो चीफ सेक्रेटरी महाराष्ट्राच्या अंडरमध्ये राहील आणि त्यांना तो पैसा एन्व्हायरमेंटल जो हजार्ड कॉज झालेला आहे त्याला अमेलिरेट करण्यासाठीच खर्च करावा लागेल। म्हणजे ऑलरेडी जी पर्यावरणाची हानी झाली आहे त्याला अमेलिरेट करण्यासाठीच खर्च करावा लागेल आणि त्याची माहिती वेळोवेळी ग्रीन ट्रायब्युनलला देत राहावी लागेल। म्हणजे असं नाहीये कोर्टाने फक्त पैसे पेनल्टी मारून सांगितलं नाहीये की बाबा तुम्ही आता हे वापरा, आम्हाला सांगत चला मधनं आम्ही तुम्हाला तसं सोडणार नाहीये असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे। आणि म्हणून आजकाल हा विषय फार महत्त्वाचा झालाय। त्यामुळे अमृत सिटीज मध्ये तर आपण विशेषतः अमृतच्या अंडरमध्ये काम करतोय, मात्र नॉन अमृत सिटीज मध्ये सुद्धा आपल्याला स्वच्छ भारत मिशन यू 2.0 अंतर्गत काम करायचं आहे। सो व्हॉट आर वी गोइंग टू डू फर्दर? वी हॅव टू मेक ऑल अर्बन लोकल बॉडीज एज ODF फ्री and those with a population of less than 1 lakh as ODF double plus, thereby achieving the vision of safe sanitation in urban areas. हे जे ODF प्लस आणि ODF डबल प्लस स्टेटस आहे हे आपल्याला सगळ्या लोकल बॉडीजला मिळवून द्यायचं आहे, अर्बन लोकल बॉडीजला मिळवून द्यायचं आहे। आता कोणी म्हणेल सर अर्बनवर इथे जास्त फोकस का दिसतोय? कारण की अर्बन मध्ये आता हळूहळू पॉप्युलेशन जास्त वाढायला लागलंय आणि पॉप्युलेशन डेन्सिटी अर्बन एरियामध्ये वाढायला लागली आहे, त्यामुळे ते ग्रॅव्हिटी ऑफ द प्रॉब्लेम तिथे जास्त दिसायला लागलाय। अर्थात स्वच्छ भारत मिशन रुरल आहेच त्याच्यासाठी, ग्रामीण आहेच त्याच्यासाठी, तिकडे पण लक्ष द्यायसाठी। सो जिथे पॉप्युलेशन लेस दॅन 1 लाख आहे त्यांना आपल्याला ODF डबल प्लस सॉरी, आणि जिथे पॉप्युलेशन त्याच्यापेक्षा जास्त आहे तिथे ODF प्लस हे स्टेटस मिळवून द्यायचं आहे। आणि म्हणूनच आपल्याला सेफ सॅनिटेशन इन अर्बन एरियाज हे विजन रिअलाइज करायचं आहे। The mission will focus on source segregation of solid waste utilizing the principles of 3 R's: reduce, reuse and recycle. Now this is something which is very important. आपण सोर्स सेग्रिगेशन वर फोकस करतोय, म्हणून ते मी जी मगाशी सांगितलं की ते तुम्हाला ओला कचरा आणि सुका कचरा घरीच वेगळा करायला लावतात। मध्यंतरीच्या काळी अनेक महानगरपालिकांनी त्यासाठी अगदी घरोघरी 2-2 डस्टबिन सुद्धा वाटलेले आहेत। लोकांना कॉलनीज मध्ये जाऊन त्यांच्या कर्मचाऱ्यांनी ट्रेनिंग सुद्धा दिलेलं आहे की ओला कचरा सुका कचरा म्हणजे नेमकं काय असतं। जागोजागी होर्डिंग्स लावलेले आहेत, पॅम्पलेट्स डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत, भित्तीपत्रकं लावलेली आहेत, त्यांना सांगितलंय की बाबा रे हा ओला कचरा आणि हा सुका कचरा वेगळा करा, जेणेकरून याला आपल्याला रिसोर्स म्हणून वापरता येईल। प्लस जे लोक वेस्ट सेग्रिगेशन सोबत असोसिएटेड आहेत, म्हणजे जे लोक वेस्ट मॅनेजमेंट सोबत असोसिएटेड आहेत त्या लोकांना कुठेतरी त्यांचं आयुष्य बर्बाद होणार नाही, कारण इट्स अ व्हेरी बिग हॅवक फॉर देम टू सेग्रिगेट द वेस्ट दॅट वी मेस्ड अप विथ इच अदर, है ना। त्यामुळे आपण ओला आणि सुका कचरा एकत्र टाकून देतो तर त्या लोकांचे काय हाल होतात हे त्यांना माहिती आहे, त्यांचे पण ह्युमन राईट्स व्हायोलेट व्हायला नकोत, म्हणूनही आपण त्यांना हे करायला लावतोय। सो सोर्स सेग्रिगेशनवर फोकस आहे। अजूनही भारतामध्ये लोक त्याबद्दल बऱ्यापैकी
दिरंगाई करता आहेत असं दिसून येत आहे. मात्र काही शहरांनी त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने संस्कृती डेव्हलप केलेली आहे. त्यानंतर आपण 3 R's वापरणार आहे त्याच्यामध्ये, रिड्यूस, रियूज आणि रिसायकल. रिड्यूस म्हणजे काय, तर आता साधारणतः आपण बघितलंय की महाराष्ट्र शासनाने सुद्धा आणि भारत सरकारने सुद्धा प्लास्टिक बॅन इम्पोज केलेला आहे. म्हणजे आपल्याला हा प्लास्टिक कचरा रिड्यूस करायचा आहे किंवा सगळ्याच प्रकारचा कचरा जितका शक्य होईल तितका आपल्याला रिड्यूस करता येईल का, अशी एक कन्झम्पशन पॅटर्न आपण निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. मग आता फक्त कन्झम्पशन पॅटर्नवर बोलून चालणार नाही, तर मग त्यासाठी प्रोडक्शन पॅटर्नवर पण तसाच परिणाम व्हावा लागेल. आणि म्हणून अलीकडच्या काळी सरकारने एन्व्हायरमेंट फ्रेंडली पॅकेजिंग टेक्नॉलॉजी ला एनकरेज करायला प्रकार सुरुवात केलेली आहे. म्हणजे जूट बॅग्स असतील किंवा गत्ते का जो बोर्ड होता है उसका जो क्या कहते हैं बक्से बनते हैं, कुछ उसमें पैकिंग की बात हो रही है. तो ये सब अगर आप देखो तो हमें कचरा रिड्यूस करना है, क्योंकि मैनेजमेंट का प्रॉब्लम तो तब आएगा जब वो कचरा ज्यादा बढ़ाएंगे हम लोग. त्यामुळे आपल्याला पहिलं चॅलेंज आहे टू रिड्यूस द वेस्ट. बट दिस इज अ हर्क्युलियन टास्क बिकॉज आवर पॉप्युलेशन अँड कंझम्पशन इज ग्रोइंग, आवर मार्केट्स आर ग्रोइंग एट अ फास्टर पेस, and that is why reducing the garbage is important. And then whatever garbage is getting generated, we have to make it reuse and recycle. पुनर्वापर आणि जास्तीत जास्त रिसायकलिंग करणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल अगदी अलीकडे प्लास्टिक वॉटर बॉटल्स सुद्धा रिसायकलेबल आलेले आहेत. त्यामुळे हे सगळं सरकार आणि ओव्हर अँड अबाउट दॅट, दिस इज नॉट जस्ट इन अ डोमेस्टिक कॅपॅसिटी दॅट वी हॅव टू डू, बिकॉज वी आर ऑल्सो, it is obligatory for us to follow the international conventions and rules and treaties regarding climate change, of which waste management happens to be a very important component. Especially, you must be knowing about sustainable development goals, SDGs, जो हमें 2030 तक पूरे करने हैं. उसका एक इम्पॉर्टंट एस्पेक्ट क्लीनलीनेस है. आणि मग त्या ठिकाणी कुठेतरी आपण रियूज आणि रिसायकल, क्लायमेट चेंज चे निगेटिव्ह आफ्टर इफेक्ट्स आपल्याला जास्त दिसू द्यायचे नसेल तर आपण त्यासाठी प्रयत्न करतोय. आणि म्हणून रिड्यूस, रियूज आणि रिसायकलवर फोकस केला जातोय. 3R स्ट्रॅटेजी फोकस केली जाते. प्रत्येक महानगरपालिकेला वेस्ट मॅनेजमेंट, सॉलिड आणि लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट, सीवेज मॅनेजमेंट याच्याबद्दलची टेक्नॉलॉजी, कटिंग एज इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या एजन्सीज करतायत आणि राज्य सरकारांनी त्याच्यामध्ये काही प्रमाणात एन्थुझियाझम दाखवायला सुरुवात केलेली आहे. देन वी आर गोइंग टू फोकस अपॉन सायंटिफिक प्रोसेसिंग ऑफ ऑल टाइप्स ऑफ म्युनिसिपल सॉलिड वेस्ट अँड रिमिडिएशन ऑफ लेगसी डम्प साइट्स फॉर इफेक्टिव्ह सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. नाउ दिस इज अगेन अ व्हेरी सिरियस इश्यू. आपण म्युनिसिपल एरियाजमध्ये निघणारं जे सॉलिड वेस्ट आहे आणि विशेषतः डम्पिंग साइट्सचा जो प्रॉब्लेम आहे, ज्याला आपण डम्पिंग ग्राउंड म्हणतो, म्हणजे मुंबईसारखं महानगर असेल, पुण्यासारखं महानगर असेल, अगदी अलीकडच्या काळी आपण ठाणे, नागपूर असे मोठमोठे, नाशिक असे मोठमोठे महानगर आपल्याकडे येताना बघतोय. या शहरांमध्ये प्रत्येकी एका दिवसाला शेकडो हजारो टन कचरा निघतोय आणि या कचऱ्याचं त्या ठिकाणी आपल्याला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट करणं जमलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करतोय. कारण ते जर का आपण केलं नाही तर नॉर्मली जे ट्रेडिशनल पद्धत असते कचरा डिस्पोजलची ती म्हणजे डम्पिंग यार्ड. डम्पिंग यार्डला नेऊन तो डंप करून टाकायचा, त्याचं हिपिंग करायचं, मोठाले पहाड तयार होतात आणि मग त्याच्या अवतीभोवती अनेक इतर प्रॉब्लेम्स तयार होतात की त्याच्या आजूबाजूला असलेल्या वस्तीतील लोकांच्या आयुष्यामध्ये मग त्यांनी हेल्थ हजार्ड्सचा मुद्दा येतो. डम्पिंग यार्ड्सला आगी लागतात किंवा लावल्या जातात किंवा डम्पिंग यार्ड्सच्या अवतीभोवती मग इलिगल कामं सुद्धा व्हायला लागतात. कचरा वेचणारे लोक, समाजातले अँटी सोशल, क्रिमिनल माइंडेड लोक यांच्या माध्यमातून कुठेतरी तिथे इलिगल कामंही व्हायला लागतात. मग या सगळ्या गोष्टींचा विचार केला किंवा स्ट्रे ॲनिमल्सचा प्रॉब्लेम निर्माण होतो, त्यांनी सुद्धा पब्लिक हेल्थ कॉम्प्रोमाइज होते. या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी विचार केला तर मग आपल्याला एक इफेक्टिव्ह सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आणि रिमेडिएशन ऑफ लेगसी डम्प साइट्स, म्हणजे मुंबईमध्ये जी सगळ्यात मोठी डम्प साईट आहे, तिचं नाव मला एक्झॅक्टली आठवत नाही आता, पण ती भारतातली काय आशियातली सगळ्यात मोठी डम्प साईट आहे म्हणे. तर त्या डम्प साईटला मध्यंतरीच्या काळी आदरणीय गडकरी साहेब आपले केंद्रीय मंत्री जे आहेत त्यांनी खूप चांगला ऑल्टरनेटिव्ह त्या संदर्भामध्ये मुंबई महानगरपालिकेला काढून दिलेला आहे की तुम्ही जर काय या डम्प साईटमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आतमध्ये जो गॅस आहे, जो विषारी गॅस आहे, त्याचं जर का तुम्ही
लिक्विफिकेशन केलं आणि त्याला केमिकल प्रोसेसनी कन्वर्ट करून लिक्विड तयार करून ते जर का तुम्ही कंपन्यांना विकलं केमिकल्स म्हणून, तर ते त्यांच्या इंडस्ट्रियल यूजचं केमिकल बनू शकतं. विशेषतः मिथेनचं कन्व्हर्जन करण्याचा प्रयत्न आहे, जो ग्रीन हाऊस गॅस सुद्धा आहे. असे काही महत्वाचे प्रयत्न आपल्याला करता येतील का? किंवा तुम्ही अजून ऐकलं असेल की सिक्कीम भारतातलं पहिलं असं ग्रीन राज्य झालेलं आहे, म्हणजे ज्यांनी पूर्णपणे ऑर्गॅनिक फार्मिंग तर केलेलीच आहे, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे विशेषतः सिक्कीम महानगरपालिका यांनी, शिमला महानगरपालिका, सिक्कीम महानगरपालिका यांनी पूर्णपणे वेस्ट मॅनेजमेंटच्या माध्यमातून एनर्जी जनरेशन किंवा पॉवर जनरेशन याचं सुद्धा काम केलंय. कचऱ्यातून वीज निर्मिती, कचऱ्यातून कंपोस्ट खत निर्मिती, असे अनेक प्रकल्प त्या संदर्भामध्ये सध्या अंडर कन्सिडरेशन आहे, अंडर कन्स्ट्रक्शन आहे आणि अंडर इम्प्लिमेंटेशन सुद्धा आहे. सो दिस इज व्हॉट इज अबाउट दी स्वच्छ भारत. दी आउटले फॉर दिस SBM U 2.0 is around 1.41 lakh crore rupees. एक अत्यंत अँबिशियस फायनान्शियल आउटले दिलेला आहे. साधारणतः 1.41 लाख करोड रुपयांचा खर्च या स्वच्छ भारत मिशन अर्बन 2.0 वर येणार आहे. म्हणजे जवळजवळ 1.5 लाख कोटी रुपयांचा खर्च भारत सरकार या SBM 2.0 वर करणार आहे. सो दिस इज अ गुड पार्ट. अगेन स्टेट गव्हर्नमेंट सुद्धा त्याच्यावर त्याची कॉस्ट एन्कर करणार आहेत, विच इज नॉट अटॅच्ड ओव्हर हियर. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. नाउ द की कंपोनेंट्स ऑफ स्वच्छ भारत 2.0. Ensuring, first component is that ensuring complete access to sanitation facilities to serve additional populations. Now this is again very important. What is an additional population? Now the population which is growing around cities continuously, नवीन colonies, layouts पडणं, नवीन रेसिडेन्शियल अपार्टमेंट्स तयार होणं किंवा रेसिडेन्शियल सिटीज तयार होणं, या सगळ्या प्रकारांमधनं आता आपलं ॲडिशनल पॉप्युलेशन त्या संदर्भामध्ये वाढत आहे. आणि इन जनरल जे पॉप्युलेशन ग्रोथ रेट आहे त्यातनं पण येणारं पॉप्युलेशन हे ॲडिशनल पॉप्युलेशन आहे. म्हणजे आपल्या पुढचं चॅलेंज आहे की फक्त आहे त्या पॉप्युलेशनलाच आपल्याला सॅनिटेशन फॅसिलिटीज नाही द्यायच्या आहे, तर येणाऱ्या पॉप्युलेशनचा सुद्धा त्या संदर्भामध्ये विचार करायचा आहे. मग तो या जगात येणारं पॉप्युलेशन असू द्या की ग्रामीण भागातनं शहराकडे येणारं पॉप्युलेशन असू द्या. आणि व्हेन इट कम्स टू मायग्रेशन, India is also a country which attracts migration from abroad, especially from the vicinity countries such as Bangladesh, Nepal, श्रीलंका. आणि आजकाल आपण बघतोय की पाकिस्तान, श्रीलंका या देशांमध्ये जे क्रायसिस आहे त्यातनं पण मोठ्या प्रमाणात मायग्रेशन आपल्याकडे वाढलंय. तर कुठेतरी त्यांचेही लोक, अर्थात आपली ती काही नॅशनल जबाबदारी नाहीये, पण तरी सुद्धा सॅनिटेशनच्या फॅसिलिटीज आपल्याला तयार कराव्याच लागतील. आपल्या लोकांना तर कमी पडू द्यायच्याच नाहीयेत त्या. Migrating from rural to urban areas is in search of employment and better opportunities. हे additional population ची हे आहे, कॅरेक्टरिस्टिक आहे. Complete liquid waste management in cities with less than 1 lakh population to ensure that all wastewater is safely contained, collected, transported and treated. Now this is again which I have already told you just a short while ago की liquid waste management हा पण एक मोठा प्रश्न आहे. सांडपाणी आपण बघतो अनेक शहरांमध्ये तर असंच उघड्यावर एका मैदानामध्ये गोळा काय होत असतं, मग त्याच अवतीभोवती लोकांची घरं काय असतात आणि मग ते अत्यंत घाणेरड्या वातावरणामध्ये लोक राहत असतात. त्यामुळे कुठेतरी आपल्याला असे शहरं ज्यांचं पॉप्युलेशन लेस दॅन 1 लाख आहे त्यांच्याकडे सगळं जे वेस्ट वॉटर आहे, मग ते डोमेस्टिक घरातलं जे वेस्ट वॉटर असेल ते असेल किंवा छोट्या छोट्या हाऊसहोल्ड युनिट्समध्ये प्रोडक्शन होतं तर इंडस्ट्रियल वेस्ट वॉटर असेल, काही असेल, ते सगळं आपल्याला सेफली कंटेन, कलेक्ट आणि ट्रान्सपोर्टेड आणि ट्रीटेड करायचं आहे. त्याशिवाय आपल्याला ते वॉटर बॉडीज मध्ये सोडता येणार नाही. आणि शक्यतोवर आपण त्यांना वॉटर बॉडीज मध्ये सोडण्यापेक्षा रियुटिलाइज करू शकलो किंवा रिसायकल करू शकलो तर ते जास्त बेटर आहे. वन बेटर एक्झाम्पल इन दिस रिगार्ड कुड बी गिवन टू यू ऑफ नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन. गडकरी साहेबांच्या पुढाकाराने नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन गेल्या वर्षीपासनं लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटचा खूप चांगला प्रकल्प राबवत आहे. ते नागपूरच्या अवतीभोवती 2 MIDCs आहेत, बुट्टीबोरी आणि हिंगणा. या 2 MIDCsला मोठ्या प्रमाणामध्ये वॉटरची गरज असते. पूर्वी ते फ्रेश वॉटर त्या ठिकाणी लोकल बॉडीज कडनं घ्यायचे, मात्र आता नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपलं जे वेस्ट वॉटर आहे त्याला ट्रीटमेंट कॅपॅसिटी त्यांनी डेव्हलप केलेली आहे आणि ट्रीटेड वेस्ट वॉटर हे त्या ठिकाणी ते या दोन्ही MIDCs मधल्या लोकांना विकत असतात. सो यू विल बी सरप्राइज टू नो की साधारणतः 5-6 कोटी रुपयांचं पाणी दरवर्षी ट्रीटेड वेस्ट वॉटर
नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन कंपनीजला सप्लाय करते. Now if this could be taken as a template model, you could replicate this in other parts of the country and other local bodies as well. So this is liquid waste management. Under the sustainable solid waste management, greater emphasis will be on source segregation, as we have already spoken about. So no need to speak it about again. आपण बघितलंय की सोर्स सेग्रिगेशन वर कसा फोकस दिला जातोय, ते अंडर सस्टेनेबल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे. Special focus will be put on the well-being of sanitation and informal waste workers. As I've already spoken about in my opening remarks, that स्वच्छता कर्मचारियों की जो हालत है देश में वो बहुत खराब है. उनको जितने इंटरवेंशन की जरूरत है स्टेट की तरफ से, उतना इंटरवेंशन मिल नहीं पाया है, और इसीलिए हमें स्पेशल फोकस देना पड़ रहा है उनकी तरफ, उनके वेलफेयर की तरफ, क्योंकि वो स्पेशली इनफॉर्मल सेक्टर में काम करने वाले लोग हैं. इंडिया हैज नॉट येट अ कंप्लीटली फॉर्मलाइज्ड सैनिटेशन आर्किटेक्चर. हालांकि कोशिशें सरकार के लेवल पे चल रही है कि हम उन कर्मचारियों को भी फॉर्मल कंपनीज के अंडर में लाया जाए, लेकिन अब तक उस एरिया में बहुत ज्यादा फॉर्मल कंपनीज नहीं आई है, विथ फ्यू एक्सेप्शंस सच एज सुलभ इंटरनेशनल एक्सेट्रा या जीवी के फाउंडेशन, वो आजकल उसमें है. तो अगर आप ये देखो तो वेलबिंग ऑफ सॅनिटेशन अँड इन्फॉर्मल वेस्ट वर्कर्स, मग त्यांच्या वेलबिंगसाठी म्हणजे आपण 2-3 फ्रंटवर काम करण्याचा प्रयत्न करतो. एक म्हणजे शासनाला त्यांच्या फिजिकल वेलबिंगची काळजी आहे म्हणून त्यांच्यासाठी पिरियॉडिकल हेल्थ चेकअप्स असतील. त्यानंतर त्यांना सगळे सेफ्टी इक्विपमेंट्स आणि सगळे त्या ठिकाणी हेडगिअर्स वगैरे इत्यादी ते सगळं देणं ते असेल, किंवा नंतर त्यांची सोशल सेफ्टी जर का असेल त्यांच्यासाठी ओल्ड एज पेन्शन स्कीम असणं किंवा हेल्थ इन्शुरन्स असणं, या सगळ्या गोष्टींवर त्या ठिकाणी आपण काम करतोय. कारण दे आर द वन्स हू कीप आवर सराउंडिंग्स क्लीन. सो परहॅप्स देअर वर्क इज द मोस्ट इम्पॉर्टंट वर्क. बिकॉज ऑफ देम वी कीप हेल्दी, and because we keep healthy, we can work, go out to our workplaces, can earn money and can rear our families. म्हणजेच काय तर एक महत्त्वाचं काम, कदाचित सगळ्यात महत्त्वाचं काम ते करतात, म्हणून त्यांना त्यांचं ड्यू देणं हे आपलं सोसायटी म्हणून सुद्धा कर्तव्य आहे, गव्हर्नमेंट म्हणून तर आहेच आहे. देन मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीज and waste processing facilities will be set up with a focus on phasing out single use plastic. Again, as I've just spoken about, सिंगल यूज प्लास्टिक को हमें पूरी तरह से फेज आउट करने का है, बिकॉज दैट इज एनवायरमेंटली ड्रास्टिक, एनवायरमेंटली वेरी नाइटमेरिश. सो इसलिए हमको उसको उखाड़ फेंकना है. तो इसलिए हमने मटेरियल रिकवरी फैसिलिटीज और वेस्ट प्रोसेसिंग फैसिलिटीज का इंफ्रास्ट्रक्चर बढ़ाना है. कंस्ट्रक्शन एंड डिमोलिशन ऑफ वेस्ट प्रोसेसिंग फैसिलिटीज विल बी सेटअप. पुरानी वेस्ट प्रोसेसिंग फैसिलिटीज को मॉडर्नाइज करना पड़ेगा, इसलिए वेस्ट फैसिलिटीज को कंस्ट्रक्ट भी करना पड़ेगा, तो पुरानी वाली को डिमोलिश भी करना पड़ेगा. तो ये भी हमें करना है, सेटअप करना पड़ेगा. देन मैकेनिकल स्वीपर्स डिप्लॉयड इन नेशनल क्लीन एयर प्रोग्राम सिटीज एंड सिटीज विथ मोर देन 5 लाख पॉप्युलेशन. आपण बघतो रोज सकाळी आपण मॉर्निंग वॉकला जात असू किंवा लवकर कामाला जात असू किंवा एखाद्या शाळा कॉलेज कोचिंगला जात असू, तर आपण बघतो की आपले स्वच्छता कर्मचारी सकाळी सकाळी रस्ते झाडत असतात. मात्र अलीकडच्या काळी आपण मोठ्या सिटीजमध्ये, विशेषतः ज्यांचं पॉप्युलेशन 5 लाखापेक्षा जास्त आहे, अशा सिटीजमध्ये आपण मेकॅनिकल स्वीपर्स जे गाड्यांवर इन्स्टॉल्ड असतात, मोठ्या मोठ्या ट्रक्सवर इन्स्टॉल्ड असतात, ते वापरतो आहे. सो दॅट पार्टिक्युलेट मॅटर जे असतं PM 2.5 वगैरे यांचा जास्त प्रादुर्भाव होऊ नये वातावरणामध्ये आणि रेस्पिरेटरी डिसऑर्डर्सनी लोकांना त्रस्तता होऊ नये. आणि विशेषतः स्वच्छता कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांची तब्येत सांभाळता यावी, कारण ते रस्ते झाडताना मॅन्युअली त्यांच्याकडे पण काही सेफ्टी युटेन्सिल्स नसतात, मास्क नसतात. ते काहीतरी आपल्या बायका आपला पदर बांधून घेतात, तर माणसं काहीतरी रुमाल बांधून घेतात, त्याने काही त्यांचं प्रोटेक्शन पूर्ण होत नसतं. सो आपण मेकॅनिकल स्वीपर्सचाही विचार करतोय. जसं आपण मेट्रो स्टेशन्स, बस स्टेशन्स, रेल्वे स्टेशन्सवर मेकॅनिकल स्वीपर्स लावतो, तसं शहरी रस्त्यांना आणि शहरी स्पेसेसला झाडण्यासाठी सुद्धा ते आपण करतोय. Remediation of all legacy dump sites will also be done under this mission.